सोनकर अकॅडमी. आज आपण चालू करणार आहे 11 सायन्स फिजिक्स चॅप्टर नंबर 1 युनिट्स अँड इट्स मेजरमेंट. व्हॉट इज मीन बाय युनिट्स? ज्या काय आपल्या फिजिकल क्वांटिटी आहेत त्या मेजर करण्यासाठी मला काही स्टँडर्ड रिफरन्सची गरज असते. स्टँडर्ड रिफरन्स, ठीक आहे. तर त्या स्टँडर्ड रिफरन्सलाच काय म्हणतो आपण? युनिट म्हणतो. जसं 1 मीटर एक रिफरन्स आहे, स्टँडर्ड रिफरन्स आहे. 1 किलोग्रॅम 1 सेकंद हे काय स्टँडर्ड रिफरन्स आहे. म्हणजे आपण दुकानामध्ये गेलो तर आपण म्हणतो शुगर आणण्यासाठी गेलो, साखर आणण्यासाठी गेलो तर दुकानदाराला म्हणतो काय मला 1 किलोग्रॅम साखर द्या. 1 किलोग्रॅम हे पुढचं काय युनिट्स आहे. जर आपण नुसतं एवढंच म्हणलं की मला 1 साखर द्या, ठीक आहे, तर काही त्याचं मिनिंग लागत नाही. ठीक आहे. मग किलोग्रॅम, ठीक आहे, आपल्याला तर ते स्टँडर्ड रिफरन्स कोणीतरी आपल्याला तसं हे केलेले आहेत, फिक्स केलेले आहेत. एवढं जर वेट असेल तर त्याला म्हणायचं 1 किलोग्रॅम. त्याच्यात डबल झालं तर त्याला म्हणायचं 2 किलोग्रॅम. 5 टाइम्स झालं तर त्याला म्हणायचं 5 किलोग्रॅम. ठीक आहे. तसंच मीटरच्या बाबतीमध्ये एक ठराविक लेंथ असेल तर त्याला म्हणायचं 1 मीटर. लेंथ 5 टाइम्स झाली तर त्याला म्हणायचं 5 मीटर. ठीक आहे. आता फिजिकल क्वांटिटी कोणते आहेत आपल्या? फिजिकल क्वांटिटी म्हणजे त्याच्यामध्ये लेंथ आली, मास आलं, इलेक्ट्रिक करंट आला, टेम्परेचर आहे, टाइम आहे. ह्या काय आहे? फिजिकल क्वांटिटी आहे. ठीक आहे. आता ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला डिफरंट टाईपच्या फिजिकल क्वांटिटी पाहिजेत, त्याचे युनिट्स पाहिजेत, त्यांच्या मेजरमेंटच्या काही मेथड्स आहेत त्या पाहिजेत. मेजरमेंट करताना काही एरर्स येतात, त्या एररचे टाइप्स पाहिजेत, करेक्शन ऑफ एरर्स पाहिजेत. ठीक आहे. आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहे द डायमेन्शन्स. ठीक आहे. ते आपल्याला हे सगळं या चॅप्टरमध्ये पाहिजे. ठीक आहे. तर स्टार्टिंगला सिस्टीम ऑफ युनिट, सिस्टीम ऑफ युनिट्स, सिस्टीम ऑफ युनिट्स. System of units, there are different types of system of unit. First, CGS system. First, CGS system. Second, MKS system. Third, FPS system. FPS system. ठीक आहे. CGS system म्हणजे सेंटीमीटर ग्रॅम सेकंद. सीजीएस म्हणजे सेंटीमीटर ग्रॅम सेकंद. एमकेएस म्हणजे मीटर किलोग्रॅम सेकंद. आणि एफपीएस सिस्टीम म्हणजे फूट पाऊंड सेकंड. ठीक आहे. सिस्टीम ऑफ युनिट्स, सीजीएस सिस्टीम, एमकेएस सिस्टीम आणि एफपीएस सिस्टीम. सीजीएस म्हणजे सेंटीमीटर ग्रॅम सेकंड, एमकेएस म्हणजे मीटर किलोग्रॅम सेकंड आणि एफपीएस म्हणजे फूट पाऊंड सेकंड. ठीक आहे. ह्या रिसेंटली आपण लास्ट पर्यंत यूज करत होतो, पण ह्याच्या पुढे 1973 मध्ये इंटरनॅशनल कॉन्फरन्स झाली आणि तिथे एक नवीन सिस्टीम एक्सेप्ट करण्यात आली आणि दॅट सिस्टीम कॉल्ड एज एसआय सिस्टीम. एसआय सिस्टीम. आणि एसआय सिस्टीम इंटरनॅशनल, सिस्टीम इंटरनॅशनल, सिस्टीम इंटरनॅशनल. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये काही फिजिकल क्वांटिटी आहेत त्याचे युनिट्स आहेत, त्याच्यावरून काही डिराइव्ह क्वांटिटी आहेत त्याचे युनिट्स आहेत. ठीक आहे. आत्ता आपण यूज करतो ती कोणती असते? एसआय सिस्टीम, सिस्टीम इंटरनॅशनल. तर याच्यामध्ये सिस्टीम इंटरनॅशनल मध्ये
SI सिस्टीम, ठीक आहे, SI सिस्टीम याच्यामध्ये काही फंडामेंटल क्वांटिटी आहेत, फंडामेंटल क्वांटिटी. फंडामेंटल क्वांटिटी म्हणजे अशा क्वांटिटी, द क्वांटिटी विच डू नॉट डिपेंड्स ऑन एनी अदर क्वांटिटी फॉर देअर मेजरमेंट. अशा क्वांटिटी ज्यांचं मेजरमेंट करण्यासाठी किंवा मेजर करण्यासाठी कोणत्याही दुसऱ्या क्वांटिटीवरती डिपेंड राहावं लागत नाही, त्याला म्हणतो आपण फंडामेंटल क्वांटिटी. म्हणजेच द फिजिकल क्वांटिटी, द फिजिकल क्वांटिटीज विच डू नॉट depends, which do not depends on any other quantity, on any other quantities for their measurement, for their measurement. Called as fundamental quantity. ठीक आहे, अशी फिजिकल क्वांटिटी जी मेजर करण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही फिजिकल क्वांटिटीवरती डिपेंड राहावं लागत नाही, त्या क्वांटिटीला म्हणतो आपण फंडामेंटल क्वांटिटी. एक्झाम्पल, मग एक्झाम्पल कोणतं? लेंथ. आता ते डिपेंड का राहावं लागत नाही आणि कोणत्या क्वांटिटीवरती डिपेंड राहावं लागतं, मग त्या क्वांटिटीचं नाव काय ते पाहूयात आपण. फंडामेंटल क्वांटिटीचं एक्झाम्पल पहिलं आहे लेंथ. ठीक आहे, लेंथ मेजर करण्यासाठी दुसरं कोणत्याही किंवा लेंथ एक्सप्रेस करण्यासाठी कोणत्याही दुसऱ्या क्वांटिटीवरती डिपेंड राहावं लागत नाही. लेंथ आहे, मास आहे, लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, त्याच्यानंतर इलेक्ट्रिक करंट, त्याच्यानंतर ल्युमिनस इंटेन्सिटी, and amount of substance. ह्या टोटल 7 फंडामेंटल क्वांटिटी आहे. ठीक आहे, ज्या मेजर करण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही फिजिकल क्वांटिटीची गरज लागत नाही, तर याला म्हणतो आपण फंडामेंटल क्वांटिटी. ठीक आहे, मग ह्या फंडामेंटल क्वांटिटी मेजर करण्यासाठी ज्या युनिटची गरज असते त्याला म्हणतो आपण फंडामेंटल युनिट्स. फंडामेंटल युनिट. फंडामेंटल युनिटची डेफिनेशन लिहिणार. द युनिट्स यूज फॉर मेजर फंडामेंटल क्वांटिटी the units used for measure fundamental quantities called as fundamental unit. फंडामेंटल क्वांटिटी मेजर करण्यासाठी जे युनिट्स यूज करतो आपण त्याला म्हणतो आपण फंडामेंटल युनिट्स. मग लेंथचं युनिट आहे SI सिस्टीम मधलं मीटर, मासचं आहे किलोग्रॅम, टाइमचं सेकंड, टेम्परेचरचं आहे काय म्हणतो केल्विन, इलेक्ट्रिक करंटचं आहे एम्पियर, ल्युमिनस इंटेन्सिटीचं कॅन्डेला आणि अमाऊंट ऑफ सबस्टन्सचं मोल. ठीक आहे, तर एक आपल्याला चार्ट दिलाय. फंडामेंटल क्वांटिटी समजले असेल. एकूण 7 फंडामेंटल क्वांटिटी आहे. लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, इलेक्ट्रिक करंट, ल्युमिनस इंटेन्सिटी, अमाऊंट ऑफ सबस्टन्स. ह्या क्वांटिटी मला मेजर करण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही फिजिकल क्वांटिटीची गरज नसते, म्हणून याला म्हणतो आपण फंडामेंटल क्वांटिटी. आणि ह्या क्वांटिटी मेजर करण्यासाठी मला ज्या युनिटची गरज असते त्याला म्हणतो आपण फंडामेंटल युनिट्स.
तर एक आपल्याला चार्ट दिलाय, तो लिहूयात आपण. फंडामेंटल क्वांटिटी, फंडामेंटल क्वांटिटीज, ठीक आहे. फंडामेंटल क्वांटिटीज, नंतर त्याचं SI युनिट आणि त्या युनिटचं सिम्बॉल, ठीक आहे. फर्स्ट फंडामेंटल क्वांटिटी आपण पाहिली लेंथ, ठीक आहे. लेंथ ही काय आहे, फंडामेंटल क्वांटिटी आहे. आणि लेंथचं SI युनिट आहे मीटर, ठीक आहे. आणि त्याचा सिम्बॉल आहे स्मॉल एम. सेकंड फंडामेंटल क्वांटिटी आहे मास, मासचं युनिट आहे किलोग्रॅम आणि त्याचा सिम्बॉल आहे केजी. केजी लिहितो कसं आपण, स्मॉल के स्मॉल जी, ठीक आहे. थर्ड टाइम, टाइम SI युनिट आहे सेकंद आणि त्याचं सिम्बॉल आहे स्मॉल एस. फोर्थ फंडामेंटल क्वांटिटी टेम्परेचर, SI युनिट केल्व्हिन आणि सिम्बॉल आहे कॅपिटल के. हा कॅपिटल के आहे केल्व्हिन. त्याच्यानंतर फिफ्थ इलेक्ट्रिक करंट, इलेक्ट्रिक करंट त्याचं युनिट आहे एम्पियर, AMPERE, एम्पियर आणि सिम्बॉल आहे कॅपिटल ए, ठीक आहे. आता हे एम्पियर, केल्विन हे सायंटिस्टची नावं आहेत, त्यामुळं सिम्बॉल काय असतं त्याचं, कॅपिटल. 6 नंबरचं ल्युमिनियस इंटेन्सिटी, ल्युमिनियस इंटेन्सिटी त्याचं युनिट आहे कॅन्डेला, मेंडेला नाही, कॅन्डेला, CANDELA, कॅन्डेला आणि सिम्बॉल आहे स्मॉल c स्मॉल d. आणि लास्टची फंडामेंटल क्वांटिटी आहे अमाऊंट ऑफ सबस्टन्स, अमाऊंट ऑफ सबस्टन्स त्याचं युनिट आहे मोल आणि त्याचं सिम्बॉल आहे MOL, ठीक आहे. या टोटल 7 फिजिकल क्वांटिटी आहेत. लास्ट पर्यंत लक्षात ठेवायच्या, 12वी संपस्तोपर्यंत 7 फंडामेंटल क्वांटिटी आहेत, त्याचं SI युनिट आणि त्यांचे सिम्बॉल, ठीक आहे. नोट करायचं असेल तर नोट करून घेऊ शकता. ठीक आहे. फर्स्ट पहिला आपण फंडामेंटल क्वांटिटी आणि फंडामेंटल क्वांटिटीचे युनिट्स, एकूण टोटल 7 फंडामेंटल क्वांटिटी आहे आणि त्या 7 फंडामेंटल क्वांटिटीचे 7 युनिट्स. दुसरी क्वांटिटी आहे डिराइव्ह क्वांटिटी, डिराइव्ह क्वांटिटी, डिराइव्ह क्वांटिटी. फंडामेंटल क्वांटिटी म्हणजे अशी क्वांटिटी होती ती एक्सप्रेस करण्यासाठी किंवा मेजर करण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही क्वांटिटीवरती डिपेंड राहावं लागत नव्हतं. मग डिराइव्ह क्वांटिटी काय, डिराइव्ह केलेली, ठीक आहे, डिराइव्ह केलेली क्वांटिटी म्हणून त्याला डिराइव्ह क्वांटिटी म्हणतो. मग त्याची डेफिनेशन काय लिहिणार, द फिजिकल क्वांटिटी, द फिजिकल क्वांटिटी which depends on any other quantities
any other quantities for their measurement. The physical quantities which depends on any other quantities for their measurement, those quantity called as derived quantity. अशी क्वांटिटी जी मेजर करण्यासाठी दुसऱ्या क्वांटिटीवरती डिपेंड राहावं लागतं त्या क्वांटिटीला म्हणतो आपण डिराइव्ह क्वांटिटी. मग डिराइव्ह युनिट्स काय असणार आहे? डिराइव्ह युनिट्स जे युनिट्स डिराइव्ह क्वांटिटी मेजर करण्यासाठी यूज केले त्याला म्हणतो आपण डिराइव्ह युनिट्स. द युनिट्स यूज फॉर मेजर the units used for measure derived quantity called as derived units. ठीक आहे. मग अशा कोणत्या डिराइव्ह क्वांटिटी आहेत? एक्झाम्पल कोणत्या डिराइव्ह क्वांटिटी आहेत? नंबर ऑफ आहे, भरपूर आहेत. एक्झाम्पल म्हणलं तर आपण व्हेलोसिटी म्हणू शकतो. ठीक आहे. आता ते का डिराइव्ह क्वांटिटी पाहूयात आपण. व्हेलोसिटी आहे, ॲक्सलरेशन आहे, मोमेंटम, फोर्स, व्हॉल्यूम, ठीक आहे, एक्सेट्रा. ठीक आहे. ह्या काय आहेत? डिराइव्ह क्वांटिटी आहेत. आता ह्या मेजर करण्यासाठी जे युनिट्स असतात त्याला म्हणतो आपण डिराइव्ह युनिट्स. ठीक आहे. आता मग पाहूयात व्हेलोसिटीचं युनिट पाहूयात आपण. व्हेलोसिटी ही काय झाली? डिराइव्ह क्वांटिटी. का त्याला डिराइव्ह क्वांटिटी म्हणायचं? पहा, जर आपण व्हेलोसिटी जर पाहिलं, व्हेलोसिटी म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. म्हणजे डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. व्हेलोसिटी रिप्रेझेंट करण्यासाठी किंवा व्हेलोसिटी मेजर करण्यासाठी मला दोन गोष्टींची गरज आहे, दोन क्वांटिटींची गरज आहे. एक डिस्प्लेसमेंट आणि दुसरं टाइम. ठीक आहे. दोन क्वांटिटीवरती डिपेंड राहावं लागलं, एक डिस्प्लेसमेंट आणि टाइम. म्हणून व्हेलोसिटी काय झाली? डिराइव्ह क्वांटिटी. मग याचं युनिट काय असणार आहे? याचं एसआय युनिट असणार आहे. डिस्प्लेसमेंटचं एसआय युनिट मीटर आणि टाइमचं सेकंद. हेच मी असं लिहू शकतो, मीटर पर सेकंद. ठीक आहे. हे झालं व्हेलोसिटीचं युनिट, डिराइव्ह युनिट. ॲक्सलरेशन जर पाहिलं आपण, ॲक्सलरेशन म्हणजे काय असतं? रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. मग ह्याचं जर एसआय युनिट पाहिलं, ॲक्सलरेशनचं एसआय युनिट, तर व्हेलोसिटीचं आत्ताच पाहिलं आपण काय? मीटर पर सेकंद. व्हेलोसिटीचं युनिट काय? मीटर पर सेकंद. आपण खाली परत टाइमचं काय? सेकंद. मग हेच मी असं लिहू शकतो, मीटर पर सेकंद स्क्वेअर किंवा मीटर पर सेकंद स्क्वेअर. ठीक आहे. हे ॲक्सलरेशनचं युनिट झालं. मोमेंटम ही पण डिराइव्ह क्वांटिटी आहे, पण आता मोमेंटम म्हणजे काय असतं? 9-10 मध्ये आपण पाहिलं असेल. व्हॉट इज मीन बाय मोमेंटम? मोमेंटम म्हणजे, ठीक आहे, आधी फोर्स पाहूयात आपण, नंतर मोमेंटम पाहूयात. ठीक आहे. फोर्स, फोर्स म्हणजे काय असतं? मास इंटू ॲक्सलरेशन, म्हणजेच MA. फोर्स लक्षात ठेवायचं, मास इंटू ॲक्सलरेशन. मास त्याचं युनिट काय? kg. एसआय युनिट मासचं. मास ही काय? फंडामेंटल क्वांटिटी आहे आणि त्याचं युनिट काय? kg. ॲक्सलरेशनचं युनिट काय?
मीटर पर सेकंड स्क्वेअर. म्हणून फोर्सचं युनिट झालं किलोग्रॅम मीटर पर सेकंड स्क्वेअर आणि यालाच म्हणतो आपण न्यूटन. ठीक आहे. फोर्स काय डिराइव्ह क्वांटिटी आहे बघा. 1 न्यूटन म्हणजे किलोग्रॅम मीटर पर सेकंड स्क्वेअर. आता पाहूयात मोमेंटम. मोमेंटम फोर्स म्हणजे प्रोडक्ट कुणाचा मासचा आणि ऍक्सलेशनचा. मोमेंटम म्हणजे प्रोडक्ट कुणाचा मास आणि व्हेलोसिटीचा. म्हणजेच मोमेंटम म्हणजे m इंटू व्ही, मास इंटू व्हेलोसिटी म्हणजेच मोमेंटम. ठीक आहे. मग ह्याचं जर SI युनिट पाहिलं आपण, SI युनिट मोमेंटमचं, तर मासचं युनिट किलोग्रॅम आणि व्हेलोसिटीचं युनिट मीटर पर सेकंद. म्हणून मोमेंटमचं युनिट काय झालं किलोग्रॅम मीटर पर सेकंद. ठीक आहे. ठीक आहे. आपण 7 फंडामेंटल क्वांटिटी पाहिल्या. 7 फंडामेंटल क्वांटिटीचे 7 फंडामेंटल युनिट्स पाहिले. काय डिराइव्ह क्वांटिटी पाहिल्या, डिराइव्ह युनिट्स पाहिले. आता त्या 7 फंडामेंटल युनिट्स व्यतिरिक्त अजून 2 एक्स्ट्रा युनिट्स आहे, त्याला म्हणतो आपण सप्लिमेंटरी युनिट्स. SUPPLEMENTARY सप्लिमेंटरी युनिट्स. Besides 7 fundamental units, there are 2 more units called as supplementary units. आता त्याच्यामध्ये एक येतो प्लेन अँगल. ठीक आहे. आणि दुसरा आहे सॉलिड अँगल. सॉलिड अँगल. सॉलिड अँगल आपण डिनोट करतो कशाने? टी ओमेगा. डी ओमेगा, कॅपिटल ए डी ओमेगा. ह्याला काय म्हणतो आपण ओमेगा. OMEGA ओमेगा. हा ग्रीक लेटर आहे, कॅपिटल. स्मॉल असेल तर आपण काय अँग्युलर व्हेलोसिटी दाखवतो W. हे काय सॉलिड अँगल. ओहम रेजिस्टन्स पण, ओहमचं पण युनिट हे ओहम. ठीक आहे. सॉलिड अँगल दाखवतो डी ओमेगाने. आणि जो प्लेन अँगल आहे तो डी थिटाने दाखवतो. डी म्हणजे स्मॉल क्वांटिटी. तर प्लेन अँगल म्हणजे काय आहे? सपोज हे सर्कल आहे, सर्कल नॉट स्फेअर, आणि हे काय त्याचं सेंटर आहे. ओ हे सेंटर आहे. त्या सर्कलला मी काय केलं, इथून कट केलं असे पार्ट्स. ठीक आहे. म्हणजे ही सर्कलची असणार आहे रेडियस, हे पण असणार आहे रेडियस. ठीक आहे. आणि हा जो पार्ट्स असणार त्याला म्हणतो आपण आर्क. हे आपण शिकलेलो आहे सर्कल चॅप्टर मध्ये 10th मध्ये. हा जो पार्ट्स असणार त्याला म्हणणार आर्क. ठीक आहे. मग हा पार्ट जर मी बाहेर काढला, ठीक आहे, ह्या रेडियसनी जो सेंटरशी अँगल केलेला आहे याला म्हणतो आपण डी थिटा, प्लेन अँगल. हा आर्क एस ने दाखवतो आपण. अँगल डी थिटा असेल तर ds आणि हे काय असणार आहे रेडियस. मग प्लेन अँगल इज डिफाइंड एज, प्लेन अँगल इज द रेशो ऑफ आर्क लेंथ अपॉन रेडियस. प्लेन अँगल इज द रेशो ऑफ आर्क लेंथ अँड रेडियस. ठीक आहे. डी थिटा इज इक्वल टू ds अपॉन आर. आणि याचं SI युनिट आहे, SI युनिट रेडियन. ठीक आहे. याचं SI युनिट आहे रेडियन आणि डिनोटेड बाय, ठीक आहे, थिटा रेडियन असं ते डिनोट करतो. युनिट काय त्याचं सॉलिड अँगलचं रेडियन, आणि ते सिम्बॉल काय त्याचा रेड. ठीक आहे. हे झालं प्लेन अँगलचं. सॉलिड अँगल,
सपोज हा स्फेर आहे, स्फेर म्हणजे 3 डायमेन्शनल स्फेर, व्हॉलीबॉल वगैरे असेल, ठीक आहे, त्याला तो काय आहे 3 डायमेन्शनल स्फेर आहे, व्हॉलीबॉल असेल, वॉटर लेमन असेल, स्फेर आहेत, ठीक आहे. आता जर असं कन्सिडर केला वॉटर लेमन आहे, ठीक आहे, आणि त्याला काय केलं आपण, हे वॉटर लेमन आहे, हे तर त्याचा सेंटर असेल, आपण त्याला क्रॉस कट करत त्याच्या सेंटरपर्यंत गेलो, ठीक आहे, असं कट करत त्याच्या सेंटरपर्यंत गेलो, ठीक आहे. तर हा आपल्याला असा काहीतरी पार्ट्स मिळणार आहे. हा आपण पार्ट्स बाहेर काढला असा, तर हा आपल्याला असा मिळणार आहे, लाईक कोन, ठीक आहे. एक स्फेअर असेल, आतमध्ये पण तो काय असेल भरलेला असेल, त्याला जर आपण असं कट करत गेलो त्याच्या सेंटरला, तर आपल्याला त्याचा असा पार्ट्स मिळणार आहे, लाईक कोन. मग हा सेंटरशी जो अँगल असणार आहे ना, हा 3D अँगल असणार आहे, हा 3D अँगल असणार आहे, आणि ह्या अँगलला म्हणतो आपण डी ओमेगा, सॉलिड अँगल, म्हणजे कोनच. आपल्या कोनचा जर एंड असतो, हा काय असणार आहे, त्यासाठी कोन असणार आहे, सॉरी सेंटर असणार आहे. त्या कोन सेंटरशी जो हा काय अँगल असणार आहे, त्याला म्हणणार आहे आपण सॉलिड अँगल. हा असणार आहे एरिया, स्मॉल एरिया म्हणून DA, आणि ही असणार आहे त्याची रेडियस. मग सॉलिड अँगल डी ओमेगा इज इक्वल टू रेशो ऑफ एरिया, म्हणजेच DA अपॉन रेडियसचा स्क्वेअर. सॉलिड अँगल हा एरिया अपॉन रेडियसचा स्क्वेअर, आणि याचं युनिट आहे सॉलिड अँगलचं SI युनिट स्टेरेडियम, स्टेरेडियन्स. ठीक आहे, स्टेरेडियन्स SI युनिट आहे सॉलिड अँगलचं स्टेरेडियन्स, आणि विच डिनोटेड ॲज SR. ठीक आहे, सॉलिड अँगल डी ओमेगा विच इज इक्वल टू रेशो ऑफ एरिया अपॉन R स्क्वेअर, रेडियसचा स्क्वेअर. SI युनिट आहे त्याचं स्टेरेडियन्स, आणि त्याचा सिम्बॉल आहे स्मॉल r, स्मॉल s, स्मॉल r. ठीक आहे. आता पूर्ण स्फेअरसाठी जर आपल्याला सॉलिड अँगल काढायचा असेल, पूर्ण स्फेअरसाठी, तर ओमेगा इज इक्वल टू पूर्ण सर्कलचा एरिया काय असणार आहे DA म्हणजे आता आपण काय घेतला, एवढाच एरिया घेतला. पण पूर्ण स्फेअरसाठी जर आपल्याला सॉलिड अँगल काढायचा असेल पूर्ण स्फेअरचा, तर आपण पूर्ण स्फेअरचा एरिया घेणार, आणि पूर्ण स्फेअरचा एरिया असतो 4 पाय R स्क्वेअर अपॉन रेडियस R स्क्वेअर. R स्क्वेअर कॅन्सल, म्हणून सॉलिड अँगल स्फेअरचा असणार आहे काय 4 पाय, आणि युनिट SR. हे लक्षात ठेवायचं. पूर्ण स्फेअरसाठी सॉलिड अँगल असणार आहे 4 पाय, आणि पूर्ण सर्कलसाठी प्लेन अँगल असणार आहे किती 2 पाय. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे सर्कलसाठी प्लेन अँगल असणार आहे पूर्ण सर्कलसाठी 2 पाय. का मी जर पूर्ण सर्कल घेतला, आत्ता मी आर्क घेतला फक्त एवढाच, पण पूर्ण सर्कलसाठी जर मला सॉलिड अँगल काढायचा असेल, प्लेन अँगल काढायचा असेल, तर थिटा इज इक्वल टू पूर्ण आर्क, आत्ता फक्त काय घेतला DS, आर्क लेंथ एवढीच घेतली DS, स्मॉल आर्क लेंथ. पण पूर्ण सर्कलसाठी आर्क लेंथ असणार आहे 2 पाय R अपॉन R कॅन्सल, म्हणून पूर्ण सर्कलचा प्लेन अँगल असणार आहे थिटा इज इक्वल टू 2 पाय. त्याचप्रमाणे पूर्ण स्फेअरसाठी सॉलिड अँगल असणार आहे 4 पाय स्टेरेडियम. ठीक आहे.